ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांत सोबत क्रीडा विश्वाला हादरवणारी एक घटना ठाण्यातून समोर आली आहे ठाण्यात एका युवा कबड्डी खेळाडूची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली खेळाडूच्या हत्येप्रकरणी प्रशिक्षकाला अटक करण्यात आली बुधवारी पोलिसांनी याबाबत माहिती दिली सतरा वर्षीय मुलीचा मृतदेह चोवीस मे रोजी कोळशेत परिसरातील त्यांच्या घरात सापडला होता या घटनेनंतर ठाणे पोलिसांनी मंगळवारी एका आरोपीला अटक केली नवी मुंबईच्या घनसोली परिसरातून गणेश गंभीरराव याला अटक केली आहे आरोपी मुलाचा कबड्डी प्रशिक्षक देखील होता अल्पवीन मुलगी इतर मुलांशी बोलते म्हणून आरोपी गणेश संतापला होता यावरून त्याने मुलीच्या घरी जाऊन गोंधळी घातला आणि तिच्यासोबत वाद घातला त्यानंतर आरोपीने दोरीच्या साह्याने मुलीचा गळा आवळला एवढावर न थांबता त्याने तिच्यावर चाकूने देखील वार केले पोलिसांनी तपास सुरू केला असता सर्वांची चौकशी केली यावेळी मुलीच्या कुटुंबियांना तिच्या प्रशिक्षकावर संशय होता पोलिसांना त्या दिशेने चौकशी केली असता या गुन्ह्याचा उलगडा झालाय काबूर बावडी पोलिसांना आरोपीला अटक करून अधिक तपास सुरू आहे कापूर पोलीस स्टेशन मे चोवीस मे को एक अकस्मात मृत्यु ए डी आर नंबर फोर्टी टू अब्लिक टू थाउजेंड ट्वेंटी फोर दाखिल हुआ था उसमें वो जो मयत व्यक्ति है वो सत्रह साल की लड़की थी इसीलिए उसको हॉस्पिटल जब ले जाया गया तो उसके बाद में उन्होंने जे जे हॉस्पिटल को रेफर किया था जे जे हॉस्पिटल से प्राप्त मेडिकल सर्टिफिकेट के आने पर यह पता चला कि आ, सदर जो मृत बालिका है उसका आ, गला घुटने से और गले में टोकदार कुछ चीज़ मारने की वजह से उसका खून हुआ है तो उसके तहत कापुर पुलिस स्टेशन में सीआर नंबर फोर नाइन्टी नाइन ट्वेंटी फोर दाखिल हुआ था उसमें जो अन आरोपी था उसमें इन्वेस्टिगेशन करके इसमें जो एक्यूज है जो आरोपी है गणेश गंभीर राव करके उसको अरेस्ट किया है और मान्य न्यायालय ने छः जून तक उसको पुलिस को ठेरी रिमांड दी है तपास चालू है प्रेम संबंध उसमें इन्वेस्टिगेशन में ये सामने आया है कि वो बच्ची कबड्डी प्लेयर थी और ये जो आरोपी है वो कबड्डी खेलता था और वो कोचिंग भी करता था ये बच्ची उसके पास पिछले दो साल से जाती थी तो उनके बीच में प्रेम संबंध आए थे उसी के कारण उन्हें उनमें उन झगड़ा हुआ और उसके बदौलत उसने उसका खून कर दिया